नमस्कार, मी ऋषाली नेमन कोकणी कट्टे ह्या आपल्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे। आजची रेसिपी चॉकलेट मोदक। त्यासाठी लागणारं साहित्य इथे दोन वाट्या मी सुकं खोबरं घेतलंय, मिल्क पावडर 20 ग्रॅम घेतली आहे, 30 ग्रॅम कंडेन्स्ड मिल्क घेतलंय, 50 ग्रॅम चॉकलेट सिरप घेतलंय। पॅन गरम झालाय आपला, गॅस स्लो करून घेऊया। इथे मी कंडेन्स्ड मिल्क टाकते। हे कंडेन्स मिल्क ही घरी बनवलेलं आहे। ह्याची रेसिपी आधी चॅनलवर अपलोड केली आहे, तुम्ही बघून घ्या ती पण। चॉकलेट सिरप हेही घरचंच आहे, ह्याची रेसिपी चॅनलवर अपलोड केली आहे। साखर घ्यायची गरज नाही, कारण की चॉकलेट सिरप आणि कंडेन्स मिल्क या दोन्हींमध्ये साखर येते। आता मिल्क पावडर टाकून घेऊया आपण, थोडी थोडी करून टाकायची आहे। हे मोदक चवीला छान लागतात। एकसारखं ढवळत राहायचंय, नाही तर त्याच्या गुठल्या होतात। आता इथे आपण सुकं खोबरं थोडं थोडं टाकून घेऊया। हे बघा, एकसारखं असं फिरवत राहायचं आपण, नाही तर त्याच्या गुठल्या होतात। तुम्ही जेव्हा सुकं खोबरं किसाल तेव्हा त्याचा जो वरचा काळा भाग असतो तो आधी काढून घ्या आणि मग बारीक किसा एकदम। हे बघा, आपलं मिश्रण छान घट्टसर होत आलंय। कलर पण बघा फार सुंदर आलाय। झाले आपलं मिश्रण, गॅस बंद करूया आणि थंड करत ठेवूया। आपलं मोदकाचं सारण थंड झालंय, मोदक करून घेऊया। पहिले वरती नीट व्यवस्थित भरून घ्यायचं। असं प्रेस करायचं हलक्या हाताने। म्हणजे वरती लागलेलं असतं ते काढून घ्यायचं पूर्णपणे।
बघा किती सुरेख झालंय. पुन्हा एक दाखवते तुम्हाला. असं बंद करायचं. असं व्यवस्थित हलक्या हाताने दाबायचं. मग ते सगळीकडे व्यवस्थित लागतं. हे सुरेख झालंय. अशा प्रकारे आता आपण सगळे मोदक करून घेऊया. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.